नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण मऊ दही वडा कसा बनवायचा ते बघूया। अशा पद्धतीने जर तुम्ही दही वडे बनविले तर ते खूप छान मऊ होतील आणि तेवढेच ते चवदार सुद्धा होतील। रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा। सर्वात आधी एका बाउलमध्ये 1.5 कप उडदाची डाळ घालूया। ही डाळ 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। यामध्ये भरपूर पाणी घालून 5 ते 6 तास डाळ आपण अशीच पाण्यात भिजत ठेवूया। 5 ते 6 तास झालेली आहेत। आता ही डाळ आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे। मिक्सरच्या जारमध्ये डाळ घालून मिक्सरच्या जारमध्ये खूप कमीत कमी पाणी घालून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे। मी एकदा ही डाळ फिरवून घेतलेली आहे, पण अजूनही ती पूर्णपणे ग्राइंड झालेली नाहीये। त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालूया आणि ही डाळ आपण एकदा परत फिरवून घेऊया। तुम्ही बघू शकता डाळ छान ब्लेंड झालेली आहे। आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊया। खूप जास्त पाणी घातलं तर वडे आपले जमणार नाहीत। डाळ आपली छान वाटलेली आहे। यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास अशीच ठेवूया किंवा रात्रभर ती अशीच ठेवूया। डाळ आपली खूप छान फर्मेंट झालेली आहे। यामध्ये थोडंसं मीठ घालून हे एकदा छान मिक्स करून घेऊया। ह्याचे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत। त्यासाठी तेल आपलं तापलेलं आहे। हाताला थोडंसं पाणी लावून ह्याचे वडे घालूया। वडे तळताना ते मध्यम आचेवरच तळावेत। तळताना अजिबात घाई करू नका। मध्यम आचेवर वडे तळले तर ते छान आतपर्यंत तळल्या जातील। तुम्ही बघू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे। आता आपण ते टिश्यू पेपरवर काढून ठेवूया आणि अशाच पद्धतीने बाकीचे वडे सुद्धा करून घेऊया। आता हे वडे आपल्याला पाण्यात भिजत घालायचे आहेत। त्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 कप पाणी घेतलेलं आहे। यात 1 चमचा मीठ घालूया आणि यात वडे घालूया। हे आपल्याला 10 मिनिटे असेच ठेवायचे आहेत। 10 मिनिटे होईपर्यंत आपण दही फेटून घेऊया। एका बाउलमध्ये मी 1 वाटी दही घेतलेला आहे। यात अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घालूया आणि दही व्यवस्थित फेटून घेऊया। मी पातळ दहीच घेतलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मी पाणी घातलेलं नाहीये। तुम्ही जर घट्ट दही घेतलं तर थोडंसं पाणी घाला आणि दही फेटून घेऊया। वडे आपले छान 10 मिनिटे पाण्यात भिजत ठेवलेले होते। 10 मिनिटे झालेली आहेत। आता आपण वडे थोडेसे हाताने स्क्वीज करून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। यावर आता फेटलेलं दही घालूया। भरपूर दही घालून घ्यायचं आहे। यावर 1 चमचा चिंचगुळाची चटणी घालूया। आता 1 चमचा यावर हिरवी चटणी घालूया। थोडंसं लाल तिखट भुरभरून घेऊया। थोडंसं जिरा पावडर घातलेला आहे। थोडासा चाट मसाला घालते। तुम्हाला जर मीठ घालायचं असेल तर थोडंसं मीठ तुम्ही यावर घालू शकता। आणि यावर आपण आता भरपूर बारीक शेव घालूया। आपला मऊ आणि चवदार दही वडा तयार झालेला आहे। पाहिल्याबरोबर अगदी तोंडाला पाणी सुटेल असाच दही वडा आपला तयार झालेला आहे। तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा दही वडा घरी बनवा आणि ह्याचा आनंद घ्या। तुम्ही रोझाच किचनला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। थँक यू।